पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. आज पावसानं विश्रांती घेतल्यानंतर वेंगुर्ले आठवडा बाजारात गर्दी पाहायला मिळाली. या बाजारात गावठी भाज्या तसंच गावठी वस्तू विक्रीसाठी आल्या होत्या. नमस्कार, कोकण 7 लाईव्हमध्ये मी दीपेश परब तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. आज रविवार आणि सुट्टीचा दिवस. सगळेजण काही नोकरदार असतील किंवा जे इतर ठिकाणी कामाधंद्यासाठी जातात त्यांच्यासाठी आज विश्रांतीचा दिवस आहे. आणि आज पावसानसुद्धा बऱ्यापैकी वकळ घेतलेली आहे, म्हणजे विश्रांती घेतलेली आहे. आणि बरेचसे लोक असतात ते बाजारासाठी बाहेर पडलेले असतात. आज वेंगुर्ल्याचा बाजार आहे. मी आज वेंगुर्ल्याच्या मार्केटमध्ये आहे आणि आज वेंगुर्ल्याचा बाजार आहे आणि काय स्थिती आहे वेंगुर्ल्याच्या बाजाराची ती आपण बघूया. काय वस्तू इले गावागावातून जे गावातले जे व्यापार विक्रीसाठी येतात ते आज काय घेऊन इले, विशेष त्यांच्याकडे काय आहे. आणि बाजारातले आज भाज्यांचे दर जे असतात ते आज गगनात भिडलेले असतात. म्हणजे आज तुम्ही सामान्य माणूस आहे, म्हणजे मध्यमवर्गीय जो माणूस आहे, तर त्याला आज भाजी खरेदी करताना त्याच्या खिशात कात्री लागतात. आज पहिल्याच आठवड्यात, महिन्याचा पहिलाच आठवडा आणि खूप दर जे असतात भाज्यांचे ते खूप महाग असतात भाजी. मग आजचे काय दर असतात बाजारात, वेंगुर्ल्यात काय भाजींचे दर असतात ते सुद्धा आम्ही आता या व्हिडिओत आज बघतलो. त्याचप्रमाणे काय इल्यात, आणखी काय वस्तू इल्यात त्या बाजारात, गावागावातून महिला जे असतात किंवा इतर भाजी विक्रेते असतात किंवा आता जे काही जण भाजी येतात गावागावातून ती विक्रीसाठी आणतात. मग काय काय इला वेगवेगळ्या आता आजच्या या व्हिडिओत आपण बघूयात. आणि त्याचबरोबर भाज्यांचे काय दर असतात ते सुद्धा बघूयात. चला, जो वेंगुर्ला जो बाजार आहे आपण ह्या साईडीन सुरुवात करूया. मच्छी मार्केट आपणाक दिसता आणि ही जी भाजी मार्केट आहे वेंगुर्ल्याचा, कसले वेल असं ते चिबड्याचे काय आहे किंमत? 20 रुपये काय पेंडी. आणि हे लावायचे हे जाऊन हे चिबड्याचे बेल असत आणि हे बेल या विक्री केलेले असत. आपल्या वाढवणी झाडू सुद्धा आहोत. ह्यो हेचो पालो ना, शेगलाचो पालो सुद्धा भाजीसाठी आज आठवड्या बाजारात. आणि काय गरके इलेले आहेत. हे काका तुम्ही खैसून इलात? वडखोल वरसून हे काका इलेले आहेत. काय काय आणल्यात? काय हा काकानी काहीतरी आणला, बघूया काय आणला आता. हा गरके घोडकी, काही ठिकाणी एका घोडकी सुद्धा म्हणतात. हे बघा, ही तुम्ही बघतात हे काजूचे गर जे असतात, म्हणजे जे पावसात काजू जे रवतात झाडाखाली त्यांच्या असे आहेत. आणि ह्याची आमटी सुद्धा चांगली जाता आणि उसळ करतात ह्याची. गरके का म्हणतात. काका वडखोलसून इलेले आहेत गरके घेऊन. आणि हय आमका आगळ सुद्धा दिसता यांच्याकडे. हे तुमका हय वर्षाचे 12 महिने हैसर असतं ते. त्यांच्याकडे आपलं कोकणी मेवो सुद्धा असा, ही सोला सुद्धा हैसर असत बाजारात. बऱ्यापैकी कोकणी मेवो सुद्धा आपणाक बघूक मिळता. हे वेंगुर्ल्याचा या पवनपुत्र भाजी मंडई म्हणजे भाजी मार्केट असा. आणि हय तुमका सगळ्या प्रकारचे जिन्नस हय तुमका मेळटले. लाडू असत, काजू असत, तांदूळ, हे तांदळाचे लाडू आहेत. हय तुमका तांदूळ पण हा, आंबा पोळी पण हा, फणस पोळी पण हा, हे काजूगर सुद्धा हैसर असत. गावठी पोहे दाखव, उकडे तांदूळ सुद्धा हे तुमका असत. हे गावठी पोहे असत. आणि हे तुमका हय वर्षाचे 12 महिने असतात. हैसर तुमका कधी या वेंगुर्ल्याच्या बाजारात वर्षाचे 12 महिने असतात. आणि हे गावागावातून इल्ले भाजी सुद्धा हवे, मोड इल्ले कडधान्य सुद्धा असत हैसर. मग वालीचे घर सुद्धा असत. हे तुमका भाजीसाठी वापरतात, भाजी आणि आमटीसाठी.
तिरपाळ सुद्धा हय तुमकां मेळटली. म्हणजे जे आपली कोकणातली जी हे दुर्मिळ असत ही मिळणारी काही वस्तू आहेत ही सुद्धा तुमकां हय बाजारात आपल्या मेळटले. नाचणी असत, उकडे तांदूळ सुद्धा. कसं काय दर हा उकड्या तांदळांचो? 50 रुपये शेर, 70 रुपये किलो. 50 रुपये शेर या उकड्या तांदळांचो दर हा आणि 70 रुपये किलो. पोहे कसे? गावठी पोहे असत. 100 रुपये पाहिजे गावठी पोहे. गावठी पोहे 100 रुपये पायली. बघा मंडळी या ठिकाणी गावठी पोहे सुद्धा असत. हे कसले तांदूळ? गावठी सुरई तांदूळ. हे गावठी सुरई तांदूळ. आणि आगळाचो दर काय हो? 100 रुपये 1 लिटर, 200 रुपये जाड. 100 रुपये 1 लिटर आणि 200 रुपये जाड आगळ. असे ही भाजी मार्केट आहे. गावातून सुद्धा येलेले आहेत. जे वाली कसे घे? हा 5 किती कितक्याचे? 50 5 वाली गावठी वाली आहेत. भेंडी दिसत आहे सर. आमच्या आजीकडे मोड काढलेली सुद्धा असत. कशा आहेत की ह्या काय हा मोड काढलेली? पोळी मूग आहेत. मसुरा, मटकी, मूग, वाटाणे, काळे वाटाणे, चणे, लाल चवळी, सफेद वाटाणे, आवटे. हा हे ह्या सुद्धा शेंगलाची ही ह्या असत ना शेंगे आहेत. कसे ते? 20 रुपये पेंडी आहे शेंगलाची शेंगे. आणि बऱ्यापैकी बाजार आहे आणि बऱ्यापैकी गावातून सुद्धा हयसर लोक इल्लेले असत. हे बघा तुमका हे आंबाडे हयसर बघूक मिळतले. जे हे आंबाडेच आहेत ना बारके? हे कढीत सुद्धा घालतात ना? हे गावठी आपले आंबाडे आहेत. एक लोणचा बिणचा बनवण्यासाठी. आणि हे पावसातलेच मिळतात. पावसातलेच मिळतात. ही अळंबी बघा, ही गावठी अळंबी सुद्धा इलेली आहेत बाजारात. मशरूम ते का मग आपण मशरूम म्हणतो. अळंबी सुद्धा इलेली आहेत. कसे आंबाडे कसे? 20 रुपये 8. आणि अळंबी कशी? ही अळंबी कशी? मशरूम 100 रुपये वाटो. आणि जे आंबाडे आहेत ते 20 गाड. हे बेल सुद्धा होत. काही झाडाची गावठी झाडं सुद्धा हयसर आपणाक दिसतात. ह्यो कसलो पालो? हा आबोलीच्या झाड हा ही तुम्ही आणलात. खैसून आणला? खयची आधी? आवेऱ्याची. ही आबोलीची ही बघा अशी रोपा आहेत ती आणले विक्रीसाठी इलेले आहेत. हे ह्या ना कुवलो ना ह्यो निरफणस. आणि ही तोरंजना निरफणस सुद्धा असा विक्री. गावठी मुळे सुद्धा आपणाक बघूक मिळतात. लाल भाजी सुद्धा. आणि हे ह्या काय हा? चिबूड, तवशी, काकड्याची रोपा सुद्धा विक्री केलेली आहे. गुलाबाची सुद्धा रोपा तुम्ही बघू शकता. गुलाबाची सुद्धा रोपा असत. वांग्याची कशी? काय घेतलात ओ चेंदवणकर? काय घेतलात हा? कसो घेतलात? लाईव्ह झालो लाईव्ह. तर ही आपली मला सांगा ही पण भाजी मंडई बघितली. आणि ही रस्त्याच्या कडेक सुद्धा काही महिला बसलेले असत नारळ वगैरे घेऊन. तुमका ही आमटण कशी? हा 120 रुपये काय? 2 गोळ्यांची किंमत. हा या 2 गोळ्यांची किंमत. ही आमटण हा बघा माशाच्या कढी गाणी वापरतात. म्हणजे 120 रुपये 2 गोळे. 120 रुपये 2 गोळे असत. हे खयचे? वांगणी. वेंगुला वांगणीवरून इलेले असतात. म्हणजे ही वेंगुर्ला शहरात हे गावागावातून जी सगळी मंडळी जी आहे ती भाजी घेऊन इलेली आहे. एक उत्कृष्ट आपणा गावठी भाजी या वेंगुर्ल्यात आपणाक मिळता. गावठी वाली सुद्धा आहोत. आजी कसे वाली कसे? 50 5. 50चे 5 वालीचे पेंडी आहे. नारळ सुद्धा विक्री करत. हे गावातून खयसून इलं? बालीसून इली आजी. भाजी घेऊन इलेली आहे. काकी काय रोपा घेऊन इलं? गुलाबाची आहोत. कशी दी? होय हा 20 एक रोप. खयसून इलं? खयची? पालीची. हा तुमच्या बाजू शेजारीच पालीसून ही इलेली आहेत. हे बघा हे मगाशी तुमका गरके दाखवले. हे सुद्धा विक्री केलेले आहेत बाजारात.
हे पावसाळ्यातच मिळतात, हे काजू असतात, हे पावसाळ्यात मिळतात. खयचे हे खयसून इले? कोंडूर कोंडुरा कोंडुरा हा कोंडुऱ्यासून, वेंगुर्ला कोंडुऱ्यासून ही इलेली आहे भाजी घेऊन. आणखी सुद्धा आपण बऱ्याच ठिकाणी बरेच महिला असतात, गावागावातून इलेले आहेत. वेगवेगळे जिन्नस आपल्याकडे जे काय मिळतात रानभाजी असत, अळू सुद्धा आपण बघूक मिळत आहे बघा. अळू सुद्धा वेंगुर्ल्याच्या बाजारात सगळं मिळता. 12 वाजलेले आहेत, भोंगो झालेलो हा आणि पाऊस. बघा वांगी सुद्धा इलेली आहेत, वांगी. गड होतो भोंग्याचा आवाज आहे, त्याच्यामुळे काय ऐका घेऊचा नाही. जरा दाखवते तुमका. हे बिये पण इलेले आहेत. वांगी गावठी वांगी असत, घाटी वांगी. आणि हे बिये तुम्ही स्वतः तुमचे सगळे गावठी बिये आहोत. कसले कसले आहोत त्याच्यात? दोडकी, वाली, लाल भाजी, मुळे, पडवळ सगळ्या भाज्यांचे बिये ही काकी घेऊन दिले. काकी खयसून आणलं? पण तू खयचा गाव खयचा? वेंगुर्ल्यातले. वेंगुर्ल्यातली काकी आहे आणि हिच्याकडे सुद्धा सगळं मिळतात. नारळापासून हे शेगलाचे शेंगे सगळं वेंगुर्ल्याचा म्हणून सांगतो. हा तिकडे घाटावरची असते. नाही नाही, हे काकी नाही गावठी बिये आणलेले आहेत. होय, आमका गरे सुद्धा दिसतात. काकी गरे कसे दिलं? 50चे 20 गरे. काकी गरे घेऊन इलेली हा. शेगला जो पालो सुद्धा काकीकडे. काकी खयसून आणले गरे? वडखोल. वेंगुर्ला वडखोलची काकी आहे बघा. फणस सुद्धा असत बाजारात आता इलेले आहेत. मस्तपैकी पावसान जी ती वकळ केलेली आहे, पावसान विश्रांती घेतलेली आहे. आणि आंबाडे, दोडकी सगळा भेटता वेंगुर्ल्याच्या बाजारात, सगळा भेटता. आज बाजार आहे आणि बऱ्यापैकी बाजार भरलेलो हा. दोडकी वगैरे सुद्धा इलेली आहेत. वाली कशी आहे? 50चे 5 वाली. दोडकी कशी हो? 40 रुपये. कसो टोमॅटोचा दर काय आलो? 120 रुपये किलो टोमॅटे. भाजी सगळी महाग झाली ना, सगळी भाजी महाग झालेली आहे. टोमॅटोचा आजचा दर हा 120 रुपये किलो. बऱ्यापैकी आज पावसान वकळ घेतल्यामुळे, विश्रांती घेतल्यामुळे बरेचसे लोक जे आहेत ते घराबाहेर पडलेले असत. बघा आपण भरपूरसे गरके बघूक मिळतात. गरके स्पेशल गरके पावसातले. अरे आगी खयसून? मातोंडसून. बऱ्यापैकी आज बाजार भरलेलो हा आणि लोक सुद्धा आज बाजारात बऱ्यापैकी बाहेर पडले, कारण पावसाने विश्रांती घेतली भाजी खरेदी करूक. मात्र भाजीचे दर जे आहेत ते मात्र खूप असत. भाजी सुद्धा कशी आहे? भेंडी कशी? हा 30 रुपये अर्धा किलो. टोमॅटे 100 रुपये किलो. ही घाटी वांगी ना? वांगी. आणि ह्या कशी हो? चिटके 30 रुपये अर्धा किलो. 30 रुपये अर्धा किलो. बरेच महाग आहेत. भाजीचे दर सुद्धा वाढलेले आहेत. इकडे आता ही भाजी
सेपरेट हा भाजीचो बाजार. तो आपण मगाशी बघलो तो गावठी बाजार. काकी आला कसा गे? पाव किलो 80 रुपये पाव किलो आला आज वेंगुर्ल्याच्या बाजारात हा दर. आणि कोथिंबीर पेंडी 30 रुपये. काकी खरेदी करता. काकी कितीचा घेतला? भाजी महाग झाली काय सांगता? टोमॅटोचो काय रेट हा? 120 रुपये किलो. आणि बटाटे 30 रुपये. 30 रुपये किलो बटाटे. कांद्यांचो काय रेट? कांदे 25 रुपये किलो. टोमॅटे आणि आला महाग झाला खूप. हो चालू आहे. बऱ्यापैकी आज गर्दी आहे आणि भाजी सुद्धा महाग हा लोक बाजारात. हो. होय बरोबर. अशा प्रकारे ही भाजी आपण बघितली आजची. कोबी असं सगळा बाजारात दिलेला. तर अशा प्रकारे बघितला या वेंगुर्ल्याच्या बाजाराचा आजचा दृश्य होता. आणि आज बऱ्यापैकी पावसान विश्रांती घेतल्यामुळे लोक बाहेर पडले आणि खरेदीसाठी इले. मात्र भाजी ही महाग झाल्यामुळे काही प्रमाणात जी आहे ती काटकसर करूची लागता. सगळे सामान्य असत आणि वेंगुर्ल्यात तुमका सगळ्या गावातून जे असत ती लोकां भाजी म्हणजे आपापले जे काय रानटी भाजी असत किंवा इतर वस्तू जे पावसाळ्यात मिळतात ते सगळे घेऊन येताना आपणाक दिसतात. आणि अशा प्रकारे आजची वेंगुर्ल्याच्या बाजारातली स्थिती होती. आणि अशाच प्रकारचे अपडेट आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. कोकण सात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.